आजचा व्हिडिओ हा एका व्ह्यूवरच्या रिक्वेस्टवर आहे। तर त्यांनी मला कमेंटमध्ये विचारलं होतं की या विलो ग्रॅनी स्क्वेअरचा अर्धा भाग कसा बनवायचा, तर तोच आज आपण पाहणार आहोत। तर पूर्ण विलो ग्रॅनी स्क्वेअर पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर एक सेपरेट प्लेलिस्ट आहे ग्रॅनी स्क्वेअरची, तिथे जाऊन तो तुम्ही पाहू शकता। आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ हवा असेल तर मला तुम्ही कमेंट करू शकता, मी त्यावर नक्की व्हिडिओ बनवेन। चला तर झटपट आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। सुरुवात करूया मॅजिक रिंगने। या मॅजिक रिंगमध्ये आता 8 डबल क्रोशे करूया। तर पहिला डबल क्रोशे हा 3 चेन न करता नव्या पद्धतीने करूया। एक झाला, 2, 3, 8 डबल क्रोशे झालेत। आता मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग घट्ट आवळून घेऊया। आता दुसरा राउंड करूया। यानंतर बाजू पलटून घेऊया आणि इथे पहिला डबल क्रोशे करूया। पुन्हा 3 चेन न करता नव्या पद्धतीने डबल क्रोशे करूया। एक डबल क्रोशे केला, यानंतर यावरती एक चेन करूया। यानंतर आता पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे, पुन्हा यामध्ये एक चेनचा गॅप करूया। पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे करूया, पुन्हा एक चेनचा गॅप करूया। याप्रमाणे हा राउंड पूर्ण करूया। पुन्हा बाजू पलटून घेऊया, पुढच्या बाजूला येऊया। आता पुन्हा यावरती एक डबल क्रोशे करायचा आहे। पहिल्या डबल क्रोशेवर पुन्हा नव्या पद्धतीने एक डबल क्रोशे करूया। तर नव्या पद्धतीने एक डबल क्रोशे, मधल्या गॅप मध्ये 2 डबल क्रोशे, 1 आणि 2। पुन्हा आता पुढच्या या डबल क्रोशेवरती एक डबल क्रोशे, मधल्या एक चेनच्या गॅप मध्ये 2 डबल क्रोशे, 1 आणि 2। पुढच्या डबल क्रोशेवरती डबल क्रोशे, मधल्या एक चेनच्या गॅप मध्ये 2 डबल क्रोशे। याप्रमाणे हा राउंड पूर्ण करून घेऊया। तर आता हे सर्व मिळून 22 डबल क्रोशे व्हायला हवे। यानंतर आता कॉर्नर करूया, इथे, मग इथे आणि इथे 3 कॉर्नर येतील। तर आता इथे पलटून घेऊया, यावरती 5 चेन करूया। 1, 2, 3, 4 आणि 5। 5 चेन झाल्या। आता याच लूप मध्ये इथे एक सिंगल क्रोशे करूया। इथे हा पहिला कॉर्नर झालेला आहे। आता यानंतर यावरती 3 चेन करूया। 1, 2, 3। 3 चेन केल्या। आता खाली 2 चेन सोडून देऊया आणि तिसऱ्या चेन मध्ये एक सिंगल क्रोशे करूया। पुन्हा यावरती 3 चेन करूया। 1, 2, 3। पुन्हा खाली 2 चेन सोडून देऊया आणि तिसऱ्या चेन मध्ये एक सिंगल क्रोशे, पुन्हा 3 चेन करूया। 1, 2, 3। पुन्हा खाली 2 चेन सोडूया। इथे आता सिंगल क्रोशेने जोडूया। यानंतर आता पुन्हा कॉर्नर करायचा आहे। तर आता 5 चेन करूया। 1, 2, 3, 4 आणि 5। 5 चेन केल्या। आता इथे 2 खाली सोडून द्यायचे। तिसऱ्या चेन मध्ये एक सिंगल क्रोशे याने जोडून घेऊया। आता इथे कॉर्नर तयार झालेला आहे। आता याप्रमाणे या बाजूलाही करूया। तर आता पुन्हा 3 चेन करूया। 1, 2, 3। खाली 2 चेन सोडायच्या। तिसऱ्या चेन मध्ये एक सिंगल क्रोशे, पुन्हा 3 चेन, 1, 2, 3। पुन्हा खाली 2 सोडूया। तिसऱ्या लूप मध्ये सिंगल क्रोशे, पुन्हा 3 चेन, 1, 2, 3। 2 सोडूया। तिसऱ्या लूप मध्ये इथे सिंगल क्रोशे,
आता पुन्हा 5 चेन करूया. 1 2 3 4 आणि 5. आता इथे कॉर्नर झालेला आहे शेवटचा. तर आता याच लूपमध्ये शेवटी इथे स्लिप स्टिचने जोडूया. याला आता पलटून घेऊया. आता इथे 4 चेन करूया. 1 2 3 आणि 4 चेन केल्या. आता या पहिल्या कॉर्नरमध्ये इथे 5 डबल क्रोशे करूया. 1 2 3 4 आणि 5 डबल क्रोशे. आता या पुढच्या लूपमध्ये इथे सिंगल क्रोशे करूया. पुन्हा आता या पुढच्या या 3 चेनच्या गॅपमध्ये 7 डबल क्रोशे करूया. 1 2 3 4 5 6 आणि 7. आता या पुढच्या 3 चेनमध्ये या गॅपमध्ये इथे सिंगल क्रोशेने जोडून घेऊया. आता या कॉर्नरमध्ये आहोत. तर आता कॉर्नरमध्ये 5 डबल क्रोशे, 3 चेन आणि 5 डबल क्रोशे. 1 2 3 4 आणि 5 डबल क्रोशे झाले. आता 3 चेन करूया. 1 2 3. आता पुन्हा याच गॅपमध्ये इथे कॉर्नर करायचा आहे. तर पुन्हा 5 डबल क्रोशे. 1 2 3 4 5. यानंतर आता या गॅपमध्ये सिंगल क्रोशेने जोडून घेऊया. पुढच्या या 3 चेनच्या गॅपमध्ये 7 डबल क्रोशे करूया. 1 2 3 4 5 6 7. 7 डबल क्रोशे झाले. आता पुढच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशेने जोडून घेऊया. आता शेवटी या लूपमध्ये इथे पुन्हा शेवटी 5 डबल क्रोशे करूया. कॉर्नर आहे. 1 2 3 4 आणि 5. आता इथे 1 2 3 तिसऱ्या चेनमध्ये इथे ट्रेबल क्रोशे करूया. 1 इथे यानंतर आता बाजू पलटूया आणि इथे 3 चेन करूया. 1 2 आणि 3. आता याच पहिल्याच लूपमध्ये पुन्हा 1 सिंगल क्रोशे करूया. आता हा पहिला कॉर्नर तयार झाला. इथे यानंतर आता 5 चेन करूया. 1 2 3 4 आणि 5. आता हे पुढचे 5ही डबल क्रोशे सोडून द्यायचे. 1 2 3 4 5 आणि या पुढच्या सिंगल क्रोशेवरती इथे 1 डबल क्रोशे करायचा. डबल क्रोशे केला. यानंतर यावरती 3 चेन करूया. 1 2 आणि 3. आता हे 7 डबल क्रोशे आहेत. तर पहिले 3 सोडून द्यायचे. मधल्या चौथ्या 1 2 3 3 स्किप करायचे. चौथ्या या चेनमध्ये इथे सिंगल क्रोशे करूया. पुन्हा यावरती 3 चेन करूया. 1 2 आणि 3. पुन्हा हे 3 सोडून देऊया. या सिंगल क्रोशेवरती 1 डबल क्रोशे करूया. आता 5 चेन करूया. 1 2 3 4 आणि 5. हे 5ही डबल क्रोशे सोडून द्यायचे. या कॉर्नरमध्ये इथे सिंगल क्रोशे करूया. इथे
यावरती आता पुन्हा 3 चेन करूया, 1 2 आणि 3. यानंतर याच लूपमध्ये इथे पुन्हा सिंगल क्रोशेने जोडून घेऊया. इथे आता पुन्हा कॉर्नर तयार झाले, एक बाजू झाली. आता याप्रमाणे या बाजूला करून घेऊया. आता पुन्हा 5 चेन करूया, 1 2 3 4 आणि 5. 5 चेन केल्या. यानंतर या सिंगल क्रोशेमध्ये एक डबल क्रोशे करूया, यावरती 3 चेन करूया, 1 2 आणि 3. आता हे 7 डबल क्रोशे आहेत, तर 1 2 3 3 स्किप करायचे. चौथ्या या लूपमध्ये इथे एक सिंगल क्रोशे करूया, पुन्हा यावरती 3 चेन करूया, 1 2 आणि 3. पुन्हा हे 3 सोडून द्यायचे. या सिंगल क्रोशेवरती आता एक डबल क्रोशे करूया. यानंतर यावरती पुन्हा 5 चेन करूया, 1 2 3 4 आणि 5. आता हे 5ही डबल क्रोशे सोडून देऊया, 1 2 3 4 5. शेवटच्या या लूपमध्ये इथे सिंगल क्रोशेने जोडून घेऊया. आता पुन्हा यावरती 3 चेन करूया, 1 2 3. पुन्हा याच लूपमध्ये याला सिंगल क्रोशेने जोडून घेऊया. इथे कॉर्नर तयार झालाय. यानंतर आता बाजू पलटून घेऊया. पुन्हा आता सरळ बाजूला आलेलो आहे. पुन्हा 4 चेन करूया, 1 2 3 आणि 4. 4 चेन. आता या पहिल्या कॉर्नरमध्ये इथे 3 डबल क्रोशे करूया, 1 2 आणि 3. आता पुढच्या या 5 चेनच्या गॅपमध्ये 5 डबल क्रोशे करूया, 1 2 3 4 आणि 5. आता 3 चेनच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3. पुन्हा पुढच्या 3 चेनच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3. 5 चेनच्या गॅपमध्ये 5 डबल क्रोशे, 1 2 3 4 आणि 5. आता कॉर्नरमध्ये 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3. 3 चेन करूया, 1 2 3. पुन्हा याच लूपमध्ये 3 डबल क्रोशे. कॉर्नर करायचं आहे, 3 डबल क्रोशे, 3 चेन, 3 डबल क्रोशे, 2 आणि 3. आता या पुढच्या 5 चेनच्या गॅपमध्ये 5 डबल क्रोशे करूया, 1 2 3 4 आणि 5. 5 डबल क्रोशे. आता पुढच्या 3 चेनच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे करूया, 1 2 आणि 3. पुन्हा पुढच्या 3 चेनच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3. पुन्हा आता 5 चेनच्या गॅपमध्ये 5 डबल क्रोशे करूया, 1 2 3 4 आणि 5. शेवटी आता या कॉर्नरमध्ये आलोय. शेवटच्या कॉर्नरमध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे करायचे आहेत, 1 2 आणि 3. 3 डबल क्रोशे झाले. आता शेवटी इथे याच लूपमध्ये एक ट्रेबल क्रोशे करूया. तर 2 वेळेस यानोवर करायचं आहे आणि हुकने धागा बाहेर ओढून घेऊया. आता पुन्हा यानोवर करायचं आहे पहिल्या 2 लूपमधून, पुन्हा यानोवर करायचं आहे दुसऱ्या 2 लूपमधून, पुन्हा यानोवर करायचं आहे आणि
तिसऱ्या लूपमधून. आता शेवटी इथे एक चेन करूया आणि धागा कट करूया. आता मागच्या बाजूला येऊया आणि या सर्व धाग्यांना व्यवस्थित फिनिशिंग करून जोडून घेऊया. तर असा या विलो ग्रॅनी स्क्वेअरचा अर्धा भाग तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.